News Super 1 सत्याचा बुलंद आवाज। नमस्कार, मी प्रियांका कदम News Super 1 सुपरफास्ट बुलेटिन मध्ये आपलं स्वागत करते। बघूया आजचे सुपरफास्ट बुलेटिन। राज्यात कोरोनाचा प्रादुर्भाव कमी होत चालल्यानंतर हळूहळू सर्व गोष्टींमध्ये शिथिलता येते। महाविद्यालय 5वी ते 10वी शाळा सुरू झाल्यानंतर आता 1ली ते 4थी शाळा सुरू होणार असल्याचे संकेत आरोग्य मंत्री राजेश टोपे यांनी दिले। आंदोलन हे रबरासारखं असतं, जास्त ताणल्यास तुटतं अशी सूचक प्रतिक्रिया सदाभाऊ खोत यांनी दिली। एसटीच्या विलिनीकरणासाठी नेमलेल्या समितीचा अहवाल येईपर्यंत कर्मचाऱ्यांना वेतनात अंतरिम वाढ देण्याचा सरकारने प्रस्ताव दिलाय। या प्रस्तावावर एसटी कर्मचारी संघटना सकारात्मक असल्याचं समजते। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही दिवसांपूर्वी कृषी कायदे मागे घेत असल्याची घोषणा केली, मात्र संसदेत प्रस्ताव मंजूर होत नाही तोवर आंदोलन थांबणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली होती। 3 कृषी कायदे मागे घेण्याचा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळातही मंजूर करण्यात आलाय। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत प्रस्ताव मंजूर झालेला आहे। पारनेर, कर्जत, जामखेड, कोपरगाव, संगमनेर, राहता, राहुरी आणि शेवगाव बाजार समिती निवडणूक स्थगित। इच्छुकांपुढे निवडून येण्याचे आव्हान। कृषी सोसायट्यांच्या निवडणुका झाल्यानंतरच बाजार समित्यांच्या निवडणुका घ्याव्यात असा निर्णय राज्य सहकार निवडणूक प्राधिकरणाने घेतलाय। यामुळे नगर जिल्ह्यातील 8 बाजार समित्यांच्या निवडणुकांची प्रक्रिया स्थगित होऊन रणधुमाळी थंडावली आहे। यामुळे इच्छुकांचा हिरमोड झालेला दिसतोय। ओप्पोच्या ईव्ही लॉन्चची सध्या तयारी पहिल्या टप्प्यात आहे, अशा स्थितीत लॉन्चिंगला विलंब होण्याची शक्यता आहे। ओप्पो भारतात 60,000 रुपयांच्या खाली दुचाकी इलेक्ट्रिक ईव्ही लॉन्च करण्याच्या तयारीत आहे। भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाकडे प्रस्ताव आलाय ज्यावर सध्या चर्चा होऊ शकते। भारत सरकारच्या म्हणण्यानुसार सध्या झारखंड, ईशान्येकडील राज्य, छत्तीसगड, मध्य प्रदेशचे आदिवासी भाग आणि अंदमानमध्ये एलपीजीवर सबसिडी दिली जाते, पण केंद्र सरकारच्या म्हणण्यानुसार लवकरच संपूर्ण देशात एलपीजीवर सबसिडी पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे। मद्य विक्री वाढवण्यासाठी मध्य प्रदेश सरकारने अफलातून फंडा काढलाय। राज्यातील 4 प्रमुख शहरांमध्ये प्रथमच वुमन वाईन शॉप उघडले जाणार आहेत। येत्या एप्रिल 2022 पर्यंत मध्य प्रदेशात अशी खास महिलांसाठीची दुकानं थाटलेली तुम्हाला पाहायला मिळतील। महसूल मिळण्यासाठी मध्य प्रदेश सरकार देखील तितकेच आग्रही आहे, त्यामुळे सरकारी तिजोरी भरण्यासाठी सरकार महिलांसाठीचे वाईन शॉप उघडण्याच्या तयारीला लागल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे। मराठवाड्याची राजधानी मानल्या जाणाऱ्या औरंगाबादमध्ये आता हवामानाचा अचूक अंदाज बांधण्यासाठी सी बँड रडार डॉपलर बसवण्यात येणार आहे। त्यामुळे हवामानाचा अचूक अंदाज येणार असल्याने शेती व्यवसायातील होणारे नुकसानी टळणार आहे। याकरिता केंद्र सरकारच्या पृथ्वी व विज्ञान मंत्रालयाने परवानगी दिली आहे। कृषी क्षेत्राच्या दृष्टीने मोदी सरकारच्या वतीने अनेक महत्वाचे निर्णय घेण्याचा धडाका सुरू आहे। कृषी कायदे मागे घेण्यावर शिक्कामोर्तब झाल्यानंतर आता रेशन दुकानात मिळणाऱ्या गहू तांदळाबद्दल महत्वाचा निर्णय घेण्यात आलाय। आणखीन 4 महिने नागरिकांना गहू आणि तांदूळ हे मोफतच दिले जाणार आहे। मार्च 2022 पर्यंत आहे त्या दरात अत्यावश्यक वस्तू मिळणार असल्याची घोषणा केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी केली आहे। याबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय कॅबिनेटची बैठक घेण्यात आली, यानंतर ही घोषणा करण्यात आली। इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच आयपीएलच्या 2022 सीझनचं वेळापत्रक जवळपास अंतिम झाले। आयपीएलच्या 15व्या सीझनची सुरुवात 2 एप्रिल पासून सुरू होणार असल्याची माहिती आहे। यावेळी स्पर्धेत 10 टीम सहभागी होणार असून पहिला सामना चेन्नईमध्ये होणार आहे। बीसीसीआयकडून आयपीएलचं आयोजन भारतामध्येच केलं जाणार असल्याची शक्यता आहे। सुपरफास्ट बुलेटिन मध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या सुपरफास्ट बुलेटिन मध्ये। तोपर्यंत तुम्ही बघत राहा News Super 1 सत्याचा बुलंद आवाज। News Super 1 सत्याचा बुलंद आवाज।